महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन. 40 वर्षे प्रलंबित असणाऱ्या प्रकल्पग्रस्तांच्या प्रश्नांवर तसेच नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेब यांच्या नावाचा ठराव मंजूर करावा आदी मागण्यांविषयी सिडकोच्या 17 मार्च वर्धापन दिनी काळा दिवस पाळण्यासाठी व सिडकोचा निषेध करण्यासाठी जासई दास्तान फाट्यावर रास्ता रोको करण्यात आला. यावेळी आंदोलनकर्ते लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण सर्वपक्षीय कृती समितीचे अध्यक्ष दशरथदादा पाटील, उपाध्यक्ष रामशेठ ठाकूर, आमदार महेश बालदी, कार्याध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, सरचिटणीस कॉम्रेड भूषण पाटील, अरुण भगत, 27 गाव संघर्ष समितीचे अध्यक्ष नंदराज मुंगाजी, खजिनदार जेडी तांडेल, राजेश गायकर, भाजपाचे उरण तालुका अध्यक्ष रवी भोईर, शहराध्यक्ष कौशिक शहा, माजी सरपंच संतोष घरत, असे 31 आंदोलकांना अटक करून उरण पोलीस ठाण्यात भारतीय दंडसंहिता 1860 कलम 341, 188 महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 37(1), 37(3), 135 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. निर्भीड शोध साठी सुयोग गायकवाड. सिडको महामंडळ बरखास्त करा. JNPT प्रकल्पग्रस्तांना 12.5% भूखंडाचे तातडीने वाटप करावे. नैना प्रकल्प रद्द करावा. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पबाधितांचे प्रलंबित प्रश्न सोडवावे आदी मागण्यांविषयी नवी मुंबई 95 गाव नैना व इतर प्रकल्पग्रस्त समितीने सिडकोचा 17 मार्च वर्धापन दिनी काळा दिवस पाळून एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी नवी मुंबई 95 गाव नैना व इतर प्रकल्पग्रस्त समिती अध्यक्ष अॅडव्होकेट सुरेश ठाकूर, सरचिटणीस सुधाकर पाटील, संतोष पवार, नगरसेवक रवींद्र भगत आदी पदाधिकारी सदस्य प्रकल्पग्रस्त शेतकरी उपस्थित होते. निर्भीड शोध साठी सुयोग गायकवाड. वर्तमानपत्राच्या कागदामध्ये अन्नपदार्थ गुंडाळून अथवा बांधून ग्राहकांना देण्याची प्रथा सर्रास दिसून येते, परंतु वर्तमानपत्र प्रिंट करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या शाईत केमिकल किंवा घातक रंग असल्याने गरम पदार्थांच्या संपर्कात आल्यावर हे केमिकल विरघळते आणि ते आरोग्यास घातक असल्यामुळे अन्न सुरक्षा व मानके प्राधिकरण नवी दिल्ली यांनी खाद्यपदार्थ वर्तमानपत्रात बांधून देण्यास मनाई केली आहे. त्यामुळे वर्तमानपत्राच्या कागदाचा वापर गरम खाद्यपदार्थ पॅकिंग करण्यासाठी करता येणार नाही. वर्तमानपत्र किंवा मासिकाचा कागद अधिक आकर्षित बनवण्यासाठी वापरले जाणारे घटक अधिक धोकादायक असतात. विशेषतः वयोवृद्ध व लहान मुलांसाठी हे जास्त धोकादायक आहे. तरी जिल्ह्यातील हॉटेल्स, बेकरी, स्नॅक सेंटर, स्वीट मार्ट, वडापाव, भजी आणि भेळ विक्रेते व्यावसायिकांनी यापुढे ग्राहकांना अन्नपदार्थ वर्तमानपत्रांमध्ये न देण्याचे आवाहन अन्न व औषध प्रशासनाने केले आहे. निर्भीड शोध साठी सुयोग गायकवाड. महावितरण, महापारेषण, महानिर्मिती या तिन्ही वीज कंपनीतील नियमित रिक्त पदावर हजारो वीज कंत्राटी कामगार व सुरक्षा रक्षक हे महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघटनेच्या माध्यमातून मागील 2 वर्षांपासून त्यांच्या समस्या पत्रव्यवहार आंदोलने करून ऊर्जामंत्र्यांकडे व शासनाकडे मांडत आले आहेत. परंतु ऊर्जामंत्री व शासन दखल घेत नसल्याचा आरोप करत महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघटनेच्या माध्यमातून वीज कंत्राटी कामगार हे 21 मार्च 2022 रोजी कामगार आयुक्त कार्यालय बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स मुंबई ते विधानसभेकडे पायी मोर्चा काढला जाणार आहे. निर्भीड शोध साठी सुयोग गायकवाड. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.